व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत छोले भात. तर इथे मी घेतलेले आहेत तांदूळ. तर हे जे आहेत ना, हे इंद्रायणी आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी कोळम पण वापरू शकता. हे 10 वाटी तांदूळ आहे. तर इथे पहा, माझ्याकडे वाटी आहे. ही 10 वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. आणि ह्या 10 वाटीसाठी हे जे आपले ग्लास आहेत ना, हे मी 7 ग्लास पाणी घेतलेले आहे. हे साधा जो आपल्याकडे ग्लास असतो त्या ग्लासाने 7 ग्लास पाणी घेतलेले आहे. आणि ही वाटी पहा, ही तांदूळ मोजायची वाटी आहे. तर हे 10 वाट्या घेतलेल्या आहेत तांदूळ. तर ते साहित्य सांगते मी भातासाठी. 2 मोठे चिरलेले कांदे उभे, 4 हिरवी मिरची, कढीपत्ता, इथे आहे 2 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर. ही आपण भात शिजत असताना टाकणार आहे. वरती सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर. आलं आणि लसणाचे पण पेस्ट करून घेणार आहे. हे आहे 1 इंच आलं आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या. इथे आहे 1 बटाटा, जो मी सालीसकट घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मग चिरून पाण्यात टाकलेला आहे. इथे आहे 1 वाटी फ्लॉवरचे तुरे आणि 1 वाटी भिजवलेले छोले. आता हे साहित्य आपलं झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते की मी मसाले काय काय घेतलेले आहेत. तर मसाले अशा प्रकारे आहे: 2 चमचे धना पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी, 1 चमचा हळद, 2 मोठे चमचे भरून मिरची पावडर तिखट. हे आहे गोडा मसाला 1 चमचा आणि बिर्याणी मसाला कुठल्याही ब्रँडचा घ्या, ते 2 चमचे. चला तर मग आता आपण भात बनवायला सुरू करूया. सगळ्यात आधी आपण आलं आणि लसूण वाटून घ्यायचं आहे. तांदूळ मी स्वच्छ धुवून पाणी निथळून इथे ठेवलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता गॅसवरती मी 7 ग्लास जे पाणी घेतलेलं आहे, ते 7 ग्लास पाणी मी गरम करून घेतलेलं. आपल्याला भातात जे आहे ना, थंड पाणी टाकायचं नाही आहे, नाही तर आपला भात जो आहे ना, तो चांगला फुलत नाही, मोकळा होत नाही. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी भातासाठी 5 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यात आपण सगळ्यात आधी 2 ते 3 तेजपान घालायचे आहेत. त्यानंतर थोडासा कढीपत्ता, उभी चिरलेली मिरची, त्यानंतर उभा चिरलेला कांदा. कांदा आपल्याला छान असा लालसर करून घ्यायचा आहे. पहा व्ह्यूअर्स, आता आपला कांदा ना छान असा फ्राय झालेला आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही, एकदम छान असा लाईट ब्राऊन कलर आलेला आहे याला. तर आता कांदा फ्राय झाल्यानंतर आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीत टाकली ना की भाताला एक स्वाद येतो वेगळाच. आता आपण टोमॅटो ना छान मऊ होऊ द्यायचा आहे. हे पहा, आता आपला टोमॅटो ना मऊ होत आहे. तर आपण ह्याच्यात ॲड करायची आहे आलं लसणाची पेस्ट. तर इथे मी 3 चमचे पेस्ट टाकलेली आहे आलं लसणाची, जी आपण मिक्सरला करून घेतली होती ना. आता ही देखील छान परतायची आहे. सुरुवातीला आल्या लसणाची पेस्ट टाकायची नाही आहे, नाही तर ती करपून जाते बऱ्याच वेळा आणि तिचा स्वादही खराब होतो. आल्या लसणाचा छान कच्चेपणा जाईपर्यंत ही पेस्ट परतायची आहे आपल्याला. हे पहा, आता आपली आलं लसूण पेस्ट छान परतलेली आहे. तर आता आपण हे जे मसाले घेतलेत ना, हे ॲड करायचे आहे. आणि मसाले देखील छान तेलावर परतायचे, ज्याच्यामुळे काय होतं ना की मसाले परतले जातात आणि छान असा रंग देखील येतो आपल्या भाताला. त्यामुळे हे तेलावर परतायचे मसाले. आता आपण ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या आहेत: छोले, बटाटा आणि फ्लॉवर. तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन कुठली भाजी ॲड करायची असेल, गाजर, फरसबी, तर तुम्ही वटाणे ते देखील तुम्ही ॲड करू शकता. पण छोलेची जी टेस्ट आहे ना, ती खूप छान येते भाताला. त्यामुळे एकदा छोल्यांमध्ये भात नक्की बनवून पहा, नक्की ट्राय करा.
आता ह्या भाज्या ॲड करून छान असे हे 2 ते 3 मिनटं ह्या भाज्या छान तेलावरती ना परतून घ्यायच्या आहेत मसाल्यांसोबत. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपली भाजी ना 2 मिनटं परतलेली आहे. तर आपण जे धुवून ठेवलेले जे तांदूळ आहेत ना ते ॲड करायचे आहेत. हे पहा, आता आपण तांदूळ टाकलेले आहेत. तांदूळ परतायची गरज नाही आहे. आता आपण हे जे गरम केलेलं जे पाणी आहे ना ते सरळ ॲड करायचं आहे. जे आपण पाणी गरम करून घेतलं होतं ना 7 ग्लास 10 वाट्या तांदळांसाठी ते. आणि आता आपण हा भात मस्त असं मिक्स करायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. कधीही गरम पाणी टाकायचं भातामध्ये. हे पहा, आता मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आपण थोडीशी ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया. आता ह्याला आपल्याला छान उकळी आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपण ह्याला झाकण लावायचं आहे. लो फ्लेमवरती हा भात अर्ध्या तासासाठी शिजवून घ्यायचा आहे. लो फ्लेम करायची गॅसची, कारण जर तुम्ही हाय फ्लेम ठेवली शिट्ट्या होतील पण खाली बराचसा भात करपून जातो. त्यामुळे जर तुमचा भात तुम्हाला करपलेला नको असेल तर तुम्ही लो फ्लेमवर अर्धा तास शिजवायचा आहे. लगेचच भात छान शिजतो आणि खालून करपतही नाही. तुम्ही जर तुमचा कुकर पातळ असेल ना त्याचं बूड, तर तुम्ही त्याच्या खाली तवा देखील ठेवू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या भाताला आता छान उकळी आलेली आहे. मी हाय फ्लेम केलेली आहे. आता भाताची उकळी आलेली आहे. तर आता आपण काय करायचं, भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे खालपासून. आणि आता गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे आणि कुकरला झाकण लावायचं आहे आणि लो फ्लेमवरती हा भात शिजवून घ्यायचा आहे अर्ध्या तासासाठी. अगदी लो फ्लेम करा म्हणजे खालून करपणार नाही. कुकरचं झाकण मी लावलेलं आहे. व्ह्यूअर्स, आता आपल्या कुकरची वाफ गेली आहे. अर्ध्या तासानंतर मी हा कुकर तर काढून ठेवला आहे गॅसवरून आणि वाफ ह्याची जाऊ दिलेली आहे. आता आपण ह्याचं झाकण खोलूया आणि हे पहा, आपला गरमागरम असा छोले भात बघितलं किती छान आणि मोकळा झाला. आता हा भात मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला गरमागरम असा छोले भात तयार आहे. कसा दिसतोय. मी त्याच्यासोबत ठेवलं आहे थोडंसं सॅलेड, कांदा टोमॅटोचं आणि लिंबाचं तिखट लोणचं. तर तुम्हीही हा छोले भातची रेसिपी ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून पहा.